छत्रपती संभाजीनगरमध्ये अखेर युतीचं जागा वाटपाचं गणित जुळलंय अशी माहिती सूत्रांनी दिली आहे। थोड्याच वेळात या संदर्भात घोषणा होणार आहे। शिवसेना 39 ते 41 जागांवर लढणार आहे तर भाजप 48 ते 50 जागांवर लढणार आहे अशी विश्वसनीय सूत्रांची माहिती आहे। महत्त्वाचं म्हणजे जागांवर तोडगा निघत नसताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यामध्ये हस्तक्षेप केला आणि जागा वाटपाच्या या फॉर्म्युलावर शिक्कामोर्तब केलंय अशी माहिती आहे। या संदर्भात आज अधिकृत घोषणा होणार आहे अशी माहिती आहे। शिवसेना 39 ते 41 जागांवर लढणार असं ठरतंय। त्यामुळे संभाजीनगरमध्ये आता युतीचं हे गणित जुळून आलेलं आहे असं देखील समजतंय। गेल्या काही दिवसांपासून संभाजीनगरमध्ये शिवसेना आणि भाजपच्या नेत्यांच्या बैठका सुरू होत्या। जागा वाटपा संदर्भात अनेक दिवसांपासून चर्चा सुरू होत्या। अखेर काही जागांवर तिढा निर्माण झालेला होता। आता दोन्ही पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी अर्थात देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी यामध्ये हस्तक्षेप केलाय आणि आता युतीचं गणित ठरलंय असं कळतंय।